नमस्ते. हेल्दी लाईफ बाय डॉक्टर ठोंबरे या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आतापर्यंत आपण शरीरामध्ये असणारे चक्र पाहत आलो आहोत. यापैकी 5वे चक्र विशुद्ध चक्र पाहणार आहोत. विशुद्ध चक्र म्हणजे मनाची व शरीराची शुद्धी करणारे चक्र, थोट चक्र असे म्हणले जातं. याचं स्थान आहे ते घशाचा खालचा भाग, थायरॉइड ग्रंथीच्या जवळचा भाग, माने संबंधी असणाऱ्या मणक्यांचा पाठीमागचा भाग. याचं मूल तत्व आहे ते आकाश तत्व आहे. चक्राचा कलर आहे तो निळा कलर आहे. कमळाच्या 16 पाकळ्या असतात. या चक्राच्या 16 पाकळ्या असतात. या पाकळ्यामध्ये असणारा त्रिकोण आहे तो त्रिकोण निळ्या कलरचा खालच्या बाजूला कोण असणारा हा यामध्ये येतो. हा निळा कलर हे आकाश तत्व दर्शवतं. एक चंद्रगोल येतो आणि तो चंद्रगोल म्हणजे शांतीचं दर्शन घडवतो. या चक्राचा बीज मंत्र आहे तो बीज मंत्र हम आहे आणि चक्राची देवता आहे ती सदाशिव आहे. याचा संबंध ऐकणे, बोलणे, बोलण्याचा शुद्ध भाव तयार करणे या संबंधित जातो. या चक्राचा संबंध थायरॉइड ग्रंथी व पॅराथायरॉइड ग्रंथी यांच्या बरोबर येतो. या चक्राचं कार्य सत्य भाषण करणं, ऍक्टिव्हली ऐकणं, ऍक्टिव्हली संभाषण करणं, संभाषण कौशल्य निर्माण करणं, आवाज आणि आवाजामधून वातावरणाची निर्मिती करणं. याचा संबंध हृदय, मन व आपलं शरीर यांच्यामध्ये सेतू बांधण्याचं काम केलं जातं. हे चक्र सक्रिय नसल्यास बऱ्याच वेळेला व्यवस्थित बोलता येत नाही. आपल्याला जे सांगायचं आहे ते व्यवस्थित एक्सप्रेस करता येत नाही. मनामध्ये भय निर्माण होतं, मनामध्ये न्यूनगंड निर्माण होतो. थायरॉइड संबंधित असणारी व्याधी हे निर्माण होतात. बऱ्याच वेळेला असंबंध बोलणं, खोटे बोलणे, खरे न बोलणे हे सुद्धा या चक्रात निष्क्रिय असण्याचं आपल्याला दर्शवतं. या चक्राची मुद्रा आहे ती आकाश मुद्रा आहे. आकाश मुद्रा म्हणजे शरीरामध्ये हातामध्ये पंचतत्व आहेत. हे येतं ते जलतत्व आहे, हे पृथ्वी तत्व आहे, हे आकाश तत्व आहे, हे वायू तत्व आहे आणि हे अग्नी तत्व आहे. याची मुद्रा ही वायू मुद्रा आहे, याची मुद्रा ही आकाश मुद्रा आहे. ती आकाश मुद्रा म्हणजे आपलं मधलं बोट, अंगठा ही मुद्रा आपण धारण करायची आहे. ही मुद्रा आकाश मुद्रा होय. आकाश मुद्रा आता दाखवल्याप्रमाणे मधले बोट आणि अंगठा याच्या बरोबर धारण करायचे. दोन्ही बोट फक्त टच करायचे आहे, जास्त दाब द्यायचा नाही. हे आपण चक्र सक्रिय करण्यासाठी प्राणायाम आणि नाडीशुद्धी प्राणायाम सुद्धा आपण केला तर निश्चितपणे त्याचा चांगला फायदा होतो. हे चक्र सक्रिय करण्यासाठी काही योगामध्ये आपल्याला योगासन, उदाहरणार्थ सर्वांगासन, हलासन, मत्स्यासन, सेतुबंधासन, कॅट कॅमल पोज आणि सिंहासन इत्यादी आसनं जर आपण अगोदर केली तर हे चक्र ओपन करण्यासाठी त्याचा फायदा होतो. याचबरोबर लाईफस्टाईल बदलणं सुद्धा गरजेचं असतं आणि ती लाईफस्टाईल बदलामध्ये हळूहळू खोटं अजिबात न बोलण्याची सवय लागून घ्यायला हवी. इतरांच्या बद्दल गॉसिपिंग करतो ते गॉसिपिंग करायला नको पाहिजे. गॉसिपिंग बंद करायला हवं. मन शांत ठेवायला हवं. गरम पाण्यानं घसा रोजच्या रोज गुळण्या करणं, हर्बल टी घेणं, आवाज पण आपला चांगल्या पद्धतीनं सुधारेल हे आपण पाहायला हवं. हे चक्र शुद्ध झालं तर नकारात्मक ऊर्जा निघून जाते, सकारात्मक ऊर्जा स्थापन होते. आध्यात्मिक दृष्ट्या याचं महत्व म्हणलं तर अति उच्च शहाणपण आपल्यामध्ये निर्माण होतं. खरं बोलण्याचे सवयी लागतात. सत्य संकल्प करणं, सत्य संकल्प सिद्धीस नेणं हे सुद्धा आपल्याकडून घडतं. आध्यात्मिक प्रगती चांगली होते. अध्यात्मामध्ये सुद्धा आपली मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र आणि अनाहत चक्र त्याच्याबरोबरच वरचं असणारं आज्ञा चक्र आणि सहस्रार चक्र याच्याशी जोडण्याचं हे चक्र कार्य करत असतं. हे चक्र जर व्यवस्थित सक्रिय झालं तर आपल्याला योग्य प्रकारे आपला मार्ग दिसतो. नेहमी सत्य बोलत राहतो आणि सत्य बोलणारच. माझा आवाज हीच माझी शक्ती आहे. आपण हिंदी गाण्यामध्ये बघतो, मेरी आवाज ही मेरी पहचान आहे. त्याप्रमाणे प्रत्येकाचा आवाज ही प्रत्येकाची ओळख असते. ती ओळख निर्माण करण्याचं काम हे चक्र करत असतं. प्रत्येकाला आपण समजून घेणं, इतरांना आपल्याला समजून सांगणं हे सुद्धा कार्य उत्तुत्व केलं जातं. याचबरोबर हे चक्र जर सक्रिय केलं तर आपलं मेंदू, मन आणि बोलतो याचं सुद्धा बरोबर कोऑर्डिनेशन होतं. बोलणं योग्य पद्धतीने होतं, आवाज योग्य राखला जातो, स्पष्ट वक्तव्य येतं. याचबरोबर मेंदू पण सक्रिय होतो. योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि योग्य निर्णय स्थापन करण्याची पण क्षमता आपण वाढते. श्वसनावरही त्याचा परिणाम होतो, मेंदूवर त्याचा परिणाम होतो, भावनिकता सुधारते. जे आपण एक्सप्रेस करू ते पूर्णपणे भावानं लोकांच्या पुढे मांडण्याची सवय लागते. थायरॉइड ग्रंथीचं रेग्युलेशन होतं, चयापचय क्रिया सुधारते, ताकद वाढते. एकूणच मन, इंद्रिय आणि शरीराची पूर्णपणे ताकद वाढत असते. अशा पद्धतीनं हा करण्यासाठी काही आपण योग पण करणार आहोत. त्या पद्धतीनं कुठली योगासनं करायची ते आपण दाखवणार आहोत. विशुद्ध चक्र सक्रिय करण्यासाठी कोणते आसन करावे ते आपण पाहणार आहोत. पहिलं आसन करणार आहे ते म्हणजे कॅट कॅमल. वज्रासनात या. यानंतर दोन्ही हात
जमिनीवर टेका. पाठीचा मणका ताठ. मान सरळ. मान जास्तीत जास्त वर घ्या. श्वास घ्या. जास्तीत जास्त मान वर ताणा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ही कॅमल पोझिशन झाली. आता आपण कॅट पोझिशन करणार आहोत. ती पोझिशन करत असताना मान जास्तीत जास्त हनवटीला लावा. श्वास घ्या. श्वास सोडत सोडत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अशा पद्धतीनं कॅट कॅमल जर आपण योगासनं केली तर आपलं विशुद्ध चक्र ओपन होण्यासाठी मदत होते. यानंतर आपण आसन करणार आहोत ते म्हणजे सेतुबंध आसन. यामध्ये पाठीवर झोपा. दोन्ही पाय जास्तीत जास्त जवळ घ्या. पटकला चिटकवा. दोन्ही हातानं टाच पकडा. श्वास घ्या आणि छाती पोट जास्तीत जास्त वर उचला. संत ससून ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानंतर आपण करणार आहोत ते म्हणजे सर्वांगासन. दोन्ही पाय पटकजवळ घ्या. दोन्ही गुडघे पोटावर घ्या. दोन्ही पाय सावकाश वर उचला. दोन्ही हाताने कमरेला सपोर्ट द्या. पायाचे चंपे जास्तीत जास्त वर ताणा. आसन स्थिती स्थिर. संत श्वसन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश पाय टेका. आपण आता मत्स्यासन करणार आहोत. पाठीवर झोपा. दोन्ही हात जवळ राहू देत. डोके उचला. डोके ताळून लावा. श्वसन संत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अशा पद्धतीनं मत्स्यासन करावे. यानंतर सिंहासन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. वज्रासनात बसा. वज्रासनातून सरळ ताठ व्हा. दोन्ही हात पुन्हा वज्रासनात बसा. दोन्ही हात ताठ करा. दोन्ही हात जमिनीवर टेका. मान पाठीमाग. तोंड ओपन करा. जबडा सिंहासारखा करा. श्वास घ्या. अशा पद्धतीनं सिंहासन करावे. इत्यादी आसनं करा आणि प्रत्यक्षात हे चक्र ओपन करण्यासाठी मुद्रा धारण करून कशा पद्धतीने करणार आहे ते पाहणार आहोत. शुद्ध चक्र कशा पद्धतीने सक्रिय करायचं ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी सुखासन किंवा पद्मासनामध्ये बसा. आकाश मुद्रा धारण करा. हे मधलं बोट म्हणजे आकाश तत्व आहे आणि अंगठा हे अग्नी तत्व आहे. हे दोन्ही एकत्र घ्या. बाकीची बोटं स्ट्रेट ठेवा. गुडघ्यावर ठेवा. याचा बीज मंत्र आहे. तो बीज मंत्र हम आहे. याचा कलर आहे तो निळा कलर आहे. श्वास खोल. नाकानं श्वास आत घ्या आणि तोंडानं बाहेर श्वास सोडा. सोडत असताना अगोदर थोडं तोंड उघडा. हचा उच्चार करा. मचा उच्चार जितका अंतर्गत घुमवता येईल तेवढा घुमवा. अशा पद्धतीने करायचं आहे. हे करत असताना पूर्ण लक्ष घशामध्ये द्या. मानेत लक्ष द्या. मुखामध्ये लक्ष द्या. यामध्ये होणारी कंपनं यांची जाणीव करून घ्या. निळा प्रकाश आपल्या घशामध्ये येत आहे असं आपल्या मनामध्ये घ्या. त्याचबरोबर याच्या कंपनांचा अनुभव घ्या. कशा पद्धतीने करायचं ते पाहणार आहोत. पाठीचा मणका ताठ. मान सरळ. दृष्टी समोर. आपण मुद्रा धारण केलेली आहे. खोल श्वास घ्या. श्वास सोडत असताना
अशा पद्धतीनं 7 वेळा 21 वेळा करा. चक्र सक्रिय झालंय हे आपल्याला कसं ओळखायचं, घशामध्ये गरमपणा येतो, आवाज सुधारतो, बोलणं सुधारतं, सर्वच गोष्टी एक्सप्रेस करत असताना सर्व गोष्टींमध्ये आपल्याला सुधारणा होते. अशा पद्धतीनं सुधारणा झाली तर समजून घ्या विशुद्ध चक्र ओपन झालं आहे. अशा पद्धतीनं विशुद्ध चक्र सक्रिय करण्यासाठी प्रयास केला तर निश्चितपणे मानसिक, शारीरिक, भावनिक संपूर्ण शरीरावर चांगला परिणाम होतो. निरामय जीवन जगता येतं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. काय तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.